आताच एक न्यूज बघितली, राजस्थानमध्ये कप सिरप पिल्याने लहान मुलांचा मृत्यू झाला. त्यासोबतच तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करावीशी वाटली, ती म्हणजे जर तुमच्या घरात लहान मुलांना काही खोकला वगैरे झाला असेल तर पहिला जो घरगुती उपाय तुम्ही करू शकता तो असा आहे, थोडंसं आलं घ्यायचं, गरम पाणी करायचं, आलं त्यात उकळून घ्यायचं आणि ते थंड करून पाजू शकता किंवा तुम्ही वाफ देऊ शकता. या 2 गोष्टी करा. त्या जर तुम्हाला नाही कराव्याशा वाटल्या, कप सिरप घेऊन आले तर कप सिरपचा डोस कमीत कमी ठेवा. एक्स्ट्रा डोस दिल्याने पटकन फरक पडेल हा गैरसमज मनातून काढून टाका. तिसरी गोष्ट, शक्यतो 5 वर्षाच्या आतल्या मुलांना कोणत्याच प्रकारचा कप सिरप देऊ नका. घरगुती उपायानेच त्यावर बऱ्यापैकी फरक पडतो, तो आधी ट्राय करा. डायरेक्टली कप सिरप देण्याच्या नादाला लागू नका आणि खास करून 5 वर्षाच्या आतल्या मुलांना कोणत्याच प्रकारचा कप सिरप देऊ नका. सुरक्षित राहा. धन्यवाद.